नमस्कार, आपण पाहत आहात शौर्य मराठी। यावल तालुक्यातील किनगाव येथील मीराबाई कोळी या वृद्ध महिलेचा गळा आवळून खून करण्यात आल्याची घटना 23 मे रोजी घडली होती। या प्रकरणी एका संशयितास अटक करण्यात आली असून त्याने आणखी 2 खून केल्याची कबुली दिली आहे। मुकुंदा उर्फ बाळू बाबूलाल लोहार असे या संशयिताचे नाव असल्याची माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर प्रवीण मुंडे यांनी पत्रकार परिषदेत दिली। पोलीस अधीक्षक कार्यालयात या पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते। स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार बकाले यांच्या पथकातील सहायक फौजदार वसंत लिंगायत, युनुस शेख इब्राहिम, पोलीस हेड कॉन्स्टेबल विजय सिंग पाटील, सुधाकर अंभोरे, सुनील दामोदरे, दीपक पाटील, संदीप साबळे, पोलीस नाईक किरण धनगर, प्रमोद लाडवंजारी, राहुल पाटील, पोलीस कॉन्स्टेबल पंडित पाटील आदींनी संशयितास ताब्यात घेण्यात यश मिळवले असल्याचेही डॉक्टर प्रवीण मुंडे यांनी यावेळी सांगितले। यावल पोलीस स्टेशन हद्दीतील किनगाव या गावामध्ये 23 मे 2022 रोजी एका जवळजवळ 80 वर्षीय वयोवृद्ध महिलेला मारहाण करून तिच्या अंगावरील दागिने चोरी केल्याचा एक प्रकार पोलिसांच्या निदर्शनास आला होता। त्या घटनेच्या आधारे 23 मे 2022 रोजी 392 म्हणजे 92-94 रॉबरीची घटना असा गुन्हा पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आलेला होता व या गुन्ह्याचा तपास सुरू करण्यात आला। 30 मे 2022 रोजी सदर महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्यावर या गुन्ह्यामध्ये 302 IPC हे खुनाचं कलम वाढविण्यात आलं होतं व जवळजवळ मागील 1 महिन्यापेक्षा अधिक कालावधीत या गुन्ह्याचा तपास सुरू होता, परंतु पोलिसांना आत्तापर्यंत यामध्ये आरोपी शोधण्यामध्ये यश नव्हतं आलं। त्या गुन्ह्यामधील घटनास्थळावर आढळलेली आरोपीची चप्पल व काही तांत्रिक पुरावे याच्या आधारे अखेर काल या गुन्ह्यातील आरोपी बाळू उर्फ मुकुंदा बाबूलाल लोहार याला आमच्या LCB टीमने अटक केलेली आहे। या गुन्ह्याच्या तपासामध्ये या आरोपीकडून अशाच प्रकारचे इतर 2 गुन्हे हे करण्यात आल्याचं निष्पन्न झालेलं आहे, ज्यामध्ये ऑक्टोबर महिन्यामधील एका घटनेमध्ये अकस्मात मृत्यूची नोंद यावल पोलीस स्टेशनला आहे। तसेच 1 मार्च 2021 या दिवशीच्या घटनेमध्ये ज्या वयोवृद्ध महिलेचा असाच मृत्यू झालेला आहे त्या घटनेतील नातेवाईकांनी ही गोष्ट पोलिसांपर्यंत कळविली नव्हती, त्या कारणाने सुद्धा त्यामध्ये पोलिसांकडून कारवाई होऊ शकली नव्हती। या संदर्भात या डिटेक्शनच्या व्यतिरिक्त ह्या मागील दोन्ही घटनांमध्ये मर्डर विथ रॉबरी असे गुन्हे दाखल केले जाणार असून या आरोपीला त्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे।